नावात काय आहे असं शेक्सपियरनेच काय कुणीही म्हटलं असतं तरी नावात नेमकं काय असतं हे महाराष्ट्रातल्या राजकारण्यांना काही दिवसांपूर्वीच कळून चुकलंय. विशेषतः एकमेकांच्या आडनावरून टिप्पणी करणाऱ्या नेत्यांना तर नाम महात्मा चांगलंच पटलं असेल. आणि एकदा असं होतं की कुणी एफिडेव्हिट करून कोर्टातून आपलं नावडतं नाव किंवा आडनाव बदलून घेतो. पण जर सरकारी यंत्रणेतल्या कारभाऱ्यांनी गफलत केल्यामुळे ज्याचं नाव आपोआपच बदललं त्याने काय करायचं, हे सक्तीचं नामांतरण कसं स्वीकारायचं, त्यात सुद्धा जर आडनाव चमत्कारिक असेल तर आपल्याच तोंडून आपलं नाव सांगायचं कसं, अशाच सक्तीच्या नामांतराचं मजेशीर उदाहरण पश्चिम बंगालच्या बांकुरा जिल्ह्यात आढळून आलंय. सरकारी कर्मचाऱ्यांनी संबंधित व्यक्तीचं आडनाव बदलताना जेवढी कलात्मकता दाखवली नसेल तेवढी त्या व्यक्तीनं आंदोलन करण्यात दाखवली आहे. या आंदोलनाचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि अनेकदा सांगून सुद्धा दुर्लक्ष करणाऱ्यांचं लक्ष या व्हिडिओने वेधून घेतलं. या पठ्ठ्यानं एका वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्याची जीप अडवली आणि जीपच्या खिडकी पाशी जाऊन तो कुत्र्यासारखं भुंकू लागला. त्याच्या हातात काही कागद होते, भुंकता भुंकता त्याने एक एक कागद या अधिकाऱ्याच्या ताब्यात दिला. व्हिडिओ रेकॉर्डिंग होते म्हटल्यावर अधिकारीही संकोचला. त्याने त्या माणसाचं भुंकणं थांबवण्याचा प्रयत्न केला परंतु तो भुंकतच राहिला. सरकारी यंत्रणेकडून झालेली चूक किती विचित्र आणि गंभीर आहे, त्यामुळे संबंधिताला कोणत्या त्रासातून जावं लागत असेल याचं भान अधिकाऱ्याला येईपर्यंत तो भुंकत राहिला. या बाबू मोशाईचं आडनाव आहे दत्ता, परंतु त्याच्या रेशन कार्डवर नोंदवलं गेलंय कुत्ता. सरकारचा प्रसाद म्हणून हे असलं आडनाव कोण स्वीकारेल? प्रामाणिकपणा आणि इमानदारीसाठी जरी या प्राण्याचा दाखला वारंवार दिला जात असला तरी या प्राण्याच्या नावानं हाक मारणं कुठल्याच माणसाला कधी आवडलेलं नाही. भले लोकांनी आपल्याला प्रामाणिक म्हटलं नाही तरी चालेल, पण कुत्ता म्हणता कामाने असंच कोणालाही वाटेल. बॉलिवूडने सुद्धा या प्राण्यांची प्रतिष्ठा वाढवणारे तेरी मेहरबानिया, एंटरटेनमेंट वगैरे चित्रपट काढले असले तरी बसंती कुत्तों के सामने मत नाचना वगैरे डायलॉग मधून याच बॉलिवूडनं याच प्राण्यांची कित्येकदा अप्रतिष्ठाही केली आहे. खरं तर दत्ता यांनी रेशन कार्डातली चूक जेव्हा पहिल्यांदा निदर्शनास आणून दिली तेव्हाच चुकीची दुरुस्ती व्हायला हवी होती, परंतु आणि खेळपाटी घालून सुद्धा दत्ता यांच्या पदरात काहीच पडलं नाही. कदाचित सरकारी कार्यालयातील कारकून स्वतःच केलेल्या या गंभीर विनोदावर खुश झाले असावेत. परंतु अधिकाऱ्याच्या गाडीसमोर जाऊन दत्ता यांनी भुंकायला सुरुवात केली तेव्हा सगळेच घाबरले.